त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। हे वैभव नाईक बोलले। आता वैभव नाईक जसं तुम्ही एका वाक्यात बोलले तसं तो एका वाक्यात बोलूही शकत नाही। नेमकं कसलं शुद्धीकरण करणार आहे हे मला माहीत नाही। ज्याचं घरच डांबर चोरीवर चालतं तो दुसऱ्यांची शुद्धीकरण काय करायला जाणार। आता वैभव नाईककडे विषय राहिले नाहीत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत। भाजप जे करत आहे त्याच्यावरच आपलं काहीतरी पोळी भाजायची, हा आता शेवटचा प्रयत्न वैभव नाईकचा आहे। मी अगोदरच तुम्हाला सांगितलंय, वैभव नाईक हा माणूस तपशील फेल गेलाय। ते आता 2024ला आमदार देखील राहणार नाहीत। त्यांचा आम्ही राजकीय जे काही विषय आहे 2024ला संपून टाकणार। पण तुम्हाला आज सांगतो, वैभव नाईकांनी काही केलं, जनतेने आता त्यांना नाकारायला सुरुवात केलेली आहे। प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना धूळ चारलेली आहे। आता शेवटचा काहीतरी प्रयत्न करतील, पण जनता त्यांना स्वीकारणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।